जर तुम्हाला 10वीच्या बोर्ड एक्झाममध्ये भूगोल विषय 40 पैकी 39 मार्क्स स्कोर करायचे असतील तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले 4 टिप्स फॉलो करा. मी 100% गॅरंटी देतो मित्रांनो, तुम्हाला नक्कीच 40 पैकी 39 असे मार्क्स मिळतील. तर मित्रांनो, थोडा वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली जी टिप नंबर 1 आहे ते मित्रांनो आपल्या प्रश्न क्रमांक 4 आणि 5 वरती. मित्रांनो, हे जे प्रश्न असतात ते नकाशावरील असतात आणि मित्रांनो यामध्ये 8 मार्क्स स्कोर करणं खूप सोपं आहे. मित्रांनो, एकूण 8 मार्क्सपैकी असतात, तुम्ही 8 मार्क्स इझिली स्कोर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्न 4 अ जो असतो तर मित्रांनो नकाशा भरायचा असतो. तर मित्रांनो, तुम्हाला भारत आणि ब्राझीलचे 3-3 नकाशे भरायचे आहेत. आणि हो मित्रांनो, हे नकाशे कोठील भरायचे आहेत, मित्रांनो जे आपल्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर झालेले आहेत मित्रांनो त्यामधील जे नकाशाचे जे प्रश्न आहेत मित्रांनो ते सॉल्व्ह करायचे आहेत. प्रत्येकातील 6-6 मध्ये तुम्हाला लिहायचे आहेत, भरायचे आहेत मित्रांनो त्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही इझिली जे मित्रांनो प्रश्न क्रमांक 4 अ आहे त्यामध्ये मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो, तुम्ही एक चूक करता ती म्हणजे फक्त तुम्ही ऑब्झर्व करता आणि परीक्षेमध्ये जाता, तुम्हाला असे मार्क्स मिळणार नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या जे प्रश्न क्रमांक 4 ब आहे त्यात मार्क्स स्कोर करण्यासाठी तुम्हाला खूप इझी आहे, कारण मित्रांनो त्यात फक्त प्रश्न विचारले असतात नकाशावरील. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, जे आपल्याला प्रकरण आहेत ज्या प्रत्येक प्रकरणामध्ये मित्रांनो एक तरी नकाशा आहेच मित्रांनो, ते जे नकाशे आहेत त्याच्या खाली जे प्रश्न आहेत ते तुम्हाला परफेक्ट करायचे, कारण मित्रांनो तुम्हाला सवय लागेल नकाशाचे जे प्रश्न असतात ते नकाशामध्ये पाहून भरण्याचे. तर मित्रांनो, हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच, तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रश्न 4 अ आणि 5 मध्ये तुम्हाला नक्कीच 8 मार्क्स मिळतील. तर मित्रांनो, हे होते आपली टिप नंबर 1. तर मित्रांनो, जाऊयात आपण आपल्या टिप नंबर 2 कडे. तर मित्रांनो, आपली जी टिप नंबर 2 आहे ती मित्रांनो आपल्या प्रश्न क्रमांक 6 अ आणि 8 वरती. मित्रांनो, हा जो प्रश्न असतो तो मित्रांनो आपला आलेखावरील असतो. मित्रांनो, या आलेखावरील प्रश्नामध्ये जर तुम्हाला 6 पैकी 6 गुण मिळवायचे असतील तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 अ आणि 8 ह्याला मित्रांनो ऑर असतो, अला आ ऑर असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आवरती जास्त लक्ष केंद्रित करायचं, कारण मित्रांनो यामध्ये आपल्याला एका वाक्यात उत्तरे लिहायची असतात. मित्रांनो, आलेख पाहून तुम्हाला उत्तर लिहायचे असतात. आणि मित्रांनो, अमध्ये जर असतात मित्रांनो त्यामध्ये आपल्याला आलेख काढायचा असतो. मित्रांनो, जास्त करून आवरती लक्ष द्या, कारण मित्रांनो ते खूप सोपं जातं. आणि जर मित्रांनो तुमचं प्रॅक्टिस असेल, मित्रांनो प्रॅक्टिस असेल म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस जर करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 2-3 वेळा आलेख काढायचे. तर मित्रांनो, जास्त करून तुम्ही लोकसंख्या धाडीतील आलेख पहा मित्रांनो, ते जास्त करून परीक्षेत विचारले जातात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आलेखांचे जे प्रश्न आहेत ते मित्रांनो तुम्ही इझिली मित्रांनो तुम्हाला 6 मार्क्स हातात आहेत मित्रांनो तुम्ही फक्त मिळवू शकता. तर मित्रांनो, हे होते आपले टिप नंबर 2. तर मित्रांनो, आपण जाऊयात आपल्या टिप नंबर 3 कडे. तर मित्रांनो, टिप नंबर 3 कडे जाण्याअगोदर तुम्हाला मी एक सांगून देतो, जर भूगोलच्या प्रश्नपत्रिकेचं जर तुम्हाला स्वरूप डाउनलोड करायचं असेल, PDF जर डाउनलोड करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही जाऊन तिथून मित्रांनो PDF डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, आता आपण जाऊयात आपल्या टिप नंबर 3 कडे. आपली जी टिप नंबर 3 आहे ते मित्रांनो आपल्या प्रश्न क्रमांक 1, 2 आणि 3 वरती. मित्रांनो, यामध्ये आपल्याला अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, योग्य जोड्या जुळवा, चुकी बरोबर, एका वाक्यात उतरले, अशा पद्धतीचे मित्रांनो प्रश्न येतात. मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला मार्क्स स्कोर करायचा असेल तर तुम्हाला प्रथमतः मित्रांनो धड्यांचं जे काळजीपूर्वक वाचन करावं लागणार आहे. आणि हो मित्रांनो, त्यानंतर आपले जे स्वाध्यायमधील जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत अशा टाईपचे ते मित्रांनो तुम्हाला परफेक्ट बनवावं लागणार आहेत. आणि मित्रांनो, हो एक्स्ट्रा प्रॅक्टिससाठी तुम्ही काय करू शकता, क्वेश्चन बँक यूज करू शकता. जर तुम्हाला माहीत नसेल क्वेश्चन बँक कशी डाउनलोड करायची तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे मित्रांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता क्वेश्चन बँक. मित्रांनो, ही होती आपली टिप नंबर 3. आणि मित्रांनो, आता IMP टिप आहे, टिप नंबर 4 कडे आपण जाऊयात मित्रांनो. मित्रांनो, आपली जी टिप नंबर 4 आहे ते मित्रांनो खूप IMP आहे, कारण मित्रांनो यामध्ये आपण भौगोलिक कारणे लिहा, सविस्तर उत्तर लिहा, असे जे मोठे प्रश्न आहेत मित्रांनो याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगून देतो, भौगोलिक कारणे लिहायचा जो प्रश्न असतो मित्रांनो प्रत्येकी 2 मार्क, म्हणजे याला आपल्याला 2 प्रश्न लिहायचे असतात मित्रांनो, आणि त्याला 4 ऑप्शन असतात मित्रांनो. हे 4 मार्क्ससाठी एकूण प्रश्न येतो मित्रांनो. हे ह्यामध्ये जर तुम्हाला मार्क्स स्कोर करायचं असतं तर तुम्हाला प्रथमतः मित्रांनो स्वाध्यायमधील जे भौगोलिक कारणे लिहा मित्रांनो, ते प्रश्न परफेक्ट करायचे आहेत. आणि हो मित्रांनो, परफेक्ट कसे करायचे मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, यामध्ये जर तुम्हाला उत्तर लिहायचं असेल, तुम्हाला जर आउट ऑफ मार्क्स 2 पैकी 2 मिळवायचे असतील तर मित्रांनो तुम्हाला 3 पॉईंट्स देणं गरजेचं आहे कमीत कमी. तर मित्रांनो, 3 पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता खूप सोप्या पद्धतीने. आणि मित्रांनो, पाठ करण्याचा जास्त नाही, तुमच्या भाषेतल्या लक्षात ठेवून लिहा, कारण भौगोलिक कारणे खूप छोटे छोटे असतात मित्रांनो. तर मित्रांनो, भौगोलिक कारणे लिहायमध्ये मित्रांनो तुम्ही इझिली, आणि मित्रांनो 4 ऑप्शन आहेत, तुम्हाला फक्त 2च लिहायचं आहे, तुम्ही ऑप्शनला कोणतेही सोडू शकता. जर तुम्हाला येत आहे तेच तुम्ही जे बेस्ट येते तेच तुम्ही लिहा. आणि मित्रांनो, आता आपण जाऊयात आपल्या सविस्तर उत्तर लिहाकडे. मित्रांनो, ह्याचं तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांचा असं मत आहे की यामध्ये खूप लिहावं लागतं. आणि हो मित्रांनो, बरोबर आहे मित्रांनो, 4 मार्क्सचा प्रश्न असतो, 3 ऑप्शन असतात मित्रांनो, त्यापैकी 2 लिहायचे असतात, 8 मार्क्सचा मित्रांनो एकूण प्रश्न असतो हा प्रश्न क्रमांक 7. तर मित्रांनो, यामध्ये मित्रांनो तुम्हाला 4 मार्क्स जर स्कोर करायचे असतील तर मित्रांनो तुम्हाला 8 पॉईंट लिहिणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हे कसे लिहिणार तुम्ही मित्रांनो, 8 पॉईंट तुम्ही काय स्वामी विवेकानंदाने तुम्ही पाठ करून लिहिण्यासाठी, तुम्हाला हे सुद्धा 8 पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. तुम्ही फक्त याला समजून घ्या, तुमच्या भाषेत तिथे लिहा पॉईंट्स टाकून. तर मित्रांनो, इझिली तुम्ही सविस्तर उत्तर लिहा आणि भौगोलिक कारणामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळू शकता. आणि मित्रांनो, ह्या जर तुम्ही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले ज्या 4 टिप्स आहेत मित्रांनो, तुम्ही जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला 40 पैकी 40 39 मार्क्स मिळवण्यासाठी काहीच अडचण येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला शेवटचा होता या सिरीजचा, टिप्सच्या सिरीजचा. तर मित्रांनो, यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.